आम्ही शिवाचे सैनिक वेडे करू जीवाचे रान। गिरगाव येथे शिवसेना विभागप्रमुख पांडुरंग सकपाळ यांच्या सहकार्याने दहीहंडी महोत्सवाचे आयोजन केले होते। त्यात विभागातील गोविंदा पथकांनी मोठ्या प्रमाणात सहभाग घेऊन हा महोत्सव यशस्वी केला। या महोत्सवात महिला गोविंदा पथकांनी देखील सहभाग घेऊन दहीहंडी फोडली। या महोत्सवात युवासेना प्रमुख आदित्य ठाकरे यांनी विशेष उपस्थिती लावली। आम्ही दरवर्षी दहीहंडी महोत्सवाचे आयोजन करतो, परंतु कोरोनामुळे आम्हाला 2 वर्षे दहीहंडी महोत्सवाचे आयोजन करता आले नाही। त्यामुळे आम्ही यावर्षी जल्लोषात दहीहंडी महोत्सवाचे आयोजन केले असल्याची माहिती विभागप्रमुख पांडुरंग सकपाळ यांनी दिली। महालक्ष्मी वेंकल उत्सव मंडळ महालक्ष्मी यानंतर स्टार गोविंदा पथक आपण मंडीकडे जायचे आणि आपला प्रयत्न चालू करायचा आहे। मंडळ वेंकला पथक या ठिकाणी सामील होताना तुम्हाला दिसते अतिशय उत्साहाने जोशात चाललंय। तुम्ही या ठिकाणी बघितलं तर महिलांची सुद्धा गोविंदा पथक आहेत, थोड्या वेळा डबेवाल्यांची गोविंदा पथक येणार आहे। त्यानंतर युवासेना प्रमुख शिवसेना नेते आमदार ठाकरे या ठिकाणी आज भेट देण्यासाठी येत आहेत। हा सगळा जो उत्साह आहे हा कोरोनानंतर होणारच होता, तो आता झालेला आहे। राजकीय स्थित्यंतर घडतच राहतील, परंतु तुम्ही जर आमचं टी-शर्ट बघितलं, टी-शर्टवर आम्ही लिहिलेलं आहे ठाकरे आणि शिवसैनिक म्हणजे शिवसेना। शिवसेना ही कुणाच्या मालकीची नाही, शिवसेनेवर पूर्ण हक्क मातोश्रीचंच आहे आणि मातोश्रीचं नक्कीच गोविंदा पथक असायला पाहिजे। सुरक्षा व्यवस्था स्वतःची काळजी आपल्याला या वेंकला पथकांना आवाहन करायचं आहे। ही जोखीम घेऊ नका, 4 थर 5 थर 7 थर जेवढे तुम्हाला करता येतील तेवढे थर तुम्ही करा, पण उगाच एखादा थर आपल्याला कॉम्पिटिशन म्हणून करायचं असेल तर करू नका। जीवावर बेतेल असं कुठलंही साहस करू नका, जेवढं जमेल तेवढंच। आणि ही जनता हा गोविंदा पथक हे निष्ठावंत शिवसैनिक आहे। तुम्ही आता टी-शर्ट बघा तर निष्ठावंत शिवसैनिक ठाकरे सरकार मला दहीहंडी उत्सवाचे आयोजन खूप म्हणजे आतून असा उत्साह वाटतोय ना की काही विचारू नका। 2 वर्ष एकदम शांततेने गेले, कधी हा दिवस उजाडतो असं सर्व गोविंद पथकाने आम्हा सर्व कार्यकर्त्यांना पण वाटत होतं आणि तो दिवस आज खरोखरच साजरा करत आहोत। आम्ही काय आवाहन कराल गोविंदा पथकांना? गोविंद पथकांनी आपली स्वतःची काळजी घ्यावी आणि उत्साहाने हा सण साजरा करावा। कोरोनाच्या महामारीमुळे सगळे गोविंदा घरी बसले होते, परंतु तत्कालीन मुख्यमंत्री आणि शिवसेनेचे पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरे यांच्या सफल प्रयत्नामुळे आपण कोरोनावर पूर्णपणे मात करू शकलो आणि यावर्षी हा दहीकाला उत्सव आपण मोठ्या आनंदात आणि उत्साहात साजरा करीत आहोत। या ठिकाणी सुद्धा दक्षिण मुंबई 2 वर्ष सोडली तर त्यापूर्वीपासून आम्ही हा उत्सव मोठ्या आनंदात आणि उत्साहात साजरा करीत आहोत। दक्षिण मुंबईचे विभाग प्रमुख पांडुरंग सकपाळ यांच्या माध्यमातून हा उत्सव या ठिकाणी मोठ्या आनंदात उत्साहात जोशात या ठिकाणी साजरा करतात। शिवाचे सैनिक वेडे करू जीवाचे रान।